नमस्कार. आज आपण बगरीच्या पिठाची भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते बगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे बगरीचं पीठ मी 1 किलो बगर आणि पाव किलो साबुदाणा असं मिक्स करून साबुदाणा भाजून घातलेला आहे बगरीमध्ये. बगर भाजलेली नाही आहे, बगर फक्त निवडून घ्यायची आहे. 1 किलो बगरीमध्ये पाव किलो साबुदाणा पाव किलो भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यात मिक्स करून हे बगर गिरणीतून दळून आणलेलं आहे. आता आपण भाकरी करायला घेऊया. भाकरी जर होत नसेल तर तुम्ही आपलं गरम पाण्याची उतवणीसुद्धा घालू शकता. माझं पीठ चांगलं दळून आणल्यामुळं भाकरी चांगली होती. मी दाखवते तुम्हाला. आता त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे मी. आता आपण भाकरी बनवायला घेऊया. इथे मी गरम पाणी पण घेतलेलं आहे, थोडंसं अगदी हात जाईल असं घेतलेलं आहे. गरज जर नाही लागली तर नका घेऊ गरम पाणी. उपवासाला बगरीच्या भाकरी भाजीबरोबर वगैरे छान लागतात. आमटी, भाजी, बटाट्याची भाजी किंवा आपली भेंडीची भाजी, राजगिऱ्याची भाजी आणि दमदारसुद्धा असते खायला. आणि भाकरीमुळे त्रास पण काही होत नाही पित्ताचा वगैरे. ते हे पहा कसं चिकट झालं माझं गरम पाणी घेतल्यामुळे पीठ. आता आपल्याला ही भाकरी थापायला चांगली येते. हे पहा माझं पीठ मळून झालं. आता पीठ एकदम पण मळून नाही ठेवायचं, नाहीतर ते लगेच पातळ होतं आणि थापता येणार नाही भाकरी. त्यामुळे जसं लागेल तसं भाकरी पुरतं थोडं थोडं पीठ मळायचं. बगरीचंच पीठ घेतलेलं आहे खाली लावायला. हे पहा पातळ गोल अशी न चिरलेली, अजिबात कुठेही चिरली वगैरे नाही आहे. किती छान भाकरी झाली आहे. आता आपण याला भाजून घेऊत. गॅस पेटवला, तवा तापलाय माझा. मगाशीच मी तापवायला ठेवलेला आहे. हे पहा माझी दुसरी बाजू पलटून टाकली मी. आता कशी भाकरी छान टम अशी फुगली बघा. शक्यतो गरम पाणी घालूनच बकरीची भाकरी करा, म्हणजे छान होती. आपली उपवासाची भाकरी तयार आहे. आता धन्यवाद. उपवासाची बटाट्याची चकत्या करणार आहे मी. आता बटाट्याच्या चकत्या करून त्याची भाजी करणार आहे. त्यासाठी चवीनुसार मीठ, लाल तिखट, जिरे, बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. या प्रकारे मी काप करणार आहे सगळे.
पहा असे सगळे काप करून घेणार आहे मी. हे पहा आपले काप करून झाले आहेत. आता आपण फोडणी घालून घेऊया. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे मी. तर त्यात जिरे टाकलेत, लाल तिखट, आणि बटाट्याचे चक्कर. अगदी बारीक गॅसवर हे तेलातच वापर ठेवायचे आणि थोडेसे मऊ झाले की मग आपण यात शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. चवीला खूप खमंग आणि छान लागतात. चवीनुसार मीठ. काही ठिकाणी सेंधव मीठ वापरतात, काही ठिकाणी आपलं साधं मीठ पण वापरतात, कोण आलं पण वापरतं, कोथिंबीर पण वापरतं. ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार तुम्ही तुमच्याकडे जर वापरत असाल तर तुम्ही वापरू शकता याच्यात. त्याला आपण 5 मिनिट झाकून ठेवणार आहोत. बटाटे आपले आता शिजून झालेले आहेत. पहा तुकडे होत आहेत त्याचे. आता आपण दाण्याचं कूट टाकणार आहोत. हे मी 2 चमचे दाण्याचं कूट टाकते. आता आपण याला हलवून घेऊ. उपवासाची बटाट्याची भाजी आपली तयार आहे. धन्यवाद. ही आपली बगरीची भाकरी आणि उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे.